नमस्कार. आज व्हिडिओ बनवताना त्या मेनूजच्या माहिती मी सांगणार आहे. मिस्त्री वहिनी बरेच दिवसानंतर व्हिडिओ बनवत आहेत. त्यांना फ्रोझन शोल्डरचा त्रास असल्यामुळे गेले 2-3 महिने त्यांनी व्हिडिओ बनवला नव्हता. गेल्या आठवड्यात त्या गावी गेल्या होत्या आणि प्रत्येक जिल्ह्याचा एक विशेष मेनू असतो. मालवण ना, मालवणमध्ये अनेक मालवणी पदार्थ आहेत. त्यातमध्ये हा एक पेय, उन्हाळी पेय म्हणू आपण त्याला. आज आपण मालवणचं विशेष उन्हाळी पेय. मालवणमध्ये सोलकढी पण येते, मालवणमध्ये कैरीचं पन्हं पण येतं. पण आज जरा वेगळं असा पण टिपिकल मालवणी पेय आपण आज बनवणार आहोत. त्यासाठी लागलेलं साहित्य आहे, लसूण आहे, एक सर्वसाधारण 5-6 पाकळ्या, अर्धा ते 1 इंच आल्याचा तुकडा, 3-4 हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर, 2 कैऱ्या. त्या कैऱ्या वरची साल त्यांनी काढून घेतलेली आहे, आणि साखर किती चमचे येईल? 3 चमचे, 3 टेबलस्पून साखर, आणि हे आपलं मीठ. कैरी मीठ सोलून घ्यायची. ती आता कैरी आता सुरीने कापायची. त्याच्यामध्ये कोय आहे काय कैरीमध्ये? हो. कैरीच्या फोडी कापून घ्यायच्या. ही कोय जी आहे ती बाजूला केलेली आहे. व्हिडिओ थोडासा मोठा होण्याची शक्यता आहे. मी पॉज करून बनवतो. जवळजवळ आपल्या 2 मध्यम आकाराच्या कैऱ्या कापून झाल्या. त्यासाठी आपण एक मोठ्या नारळाची अर्धी वाटी खोबरं किसून घेतलं आहे. त्यातमधलं थोडंसं खोबरं स्वयंपाकासाठी वापरलं, त्यामुळे कैरीच्या मानाने खोबरं कमी आहे. बरोबर आहे. आता बरोबर आहे, आता बरोबर आहे. ठीक आहे. पुढचा आपण बघू. मी 3-4 चमचे टेबलस्पून साखर स्टीलच्या भांड्यात घेतली आहे. थोडंसं पाणी टाकलं आहे. आपण जे खोबराची अर्धी वाटी खोबरं किसलेलं आहे हे मिक्सरमध्ये त्याची पेस्ट करायची, लोण्यासारखी पेस्ट करायची. त्यासाठी थोडंसं पाणी घेऊया. यासाठी हे आपण जे आता खोबऱ्याची पेस्ट जी केली आहे त्यासाठी हे सुती वस्त्र, हे बहुतेक जे मालवणी लोक आहेत त्या मालवणी लोकांच्याकडे हे असं एक फडकं स्पेअरमध्ये असतंच. बऱ्याच मेनूंसाठी त्याचा उपयोग होतो. पुन्हा एकदा आपण पाणी टाकून हे दुधाचं, नारळाचं दूध आपण काढतोय. त्या नारळाचं दूध सुती कपड्यामध्ये टाकून घट्ट पिळून घ्यायचं आहे. आता हे नारळाचं दूध सोलकढीसाठी जसं ज्या पद्धतीने नारळाचं दूध करतो अगदी तीच पद्धत. सोलकढीमध्ये सुद्धा साखर असते, याच्यात सुद्धा साखर आहे. हे नारळाचं दूध सुती कपड्यात घट्ट पिळून घेतल्यावरती हा जो उरलेला चोथा आहे, आता ह्याच्यामध्ये तसं पाहायला गेलं तर थोडासा अंशतः
नारळाचं दूध असण्याची शक्यता आहे, पण आता आपण आणखीन त्यातमध्ये पाणी न टाकता पुढची प्रक्रिया करूया. हा जो नारळाचा चोथा आहे हा नंतर खमंग भाजून जो मालवणी मसाला जो आपण घरामध्ये बनवतात त्यासाठी सुद्धा त्याचा उपयोग होतो, किंवा कोणत्याही पालेभाजीमध्ये वरून पेरायला हरकत नाही. आता आपण लसणाच्या पाकळ्या, आलं, हिरव्या मिरच्या आणि त्या 2 कैऱ्या कापल्या होत्या त्याच्या फोडी मिक्सरमध्ये टाकल्या. त्याच्यामध्ये सुद्धा थोडंसं पाणी घेऊन त्याची सुद्धा आपण पेस्ट तयार करणार आहे. सोलकढीप्रमाणेच ही पद्धत आहे, फक्त सोलकढीमध्ये कोकमाचं आगळ असतं. तिथे कोकमाच्या आगळच्या ऐवजी कैरी याची पेस्ट आपण टाकतोय. पण सोलकढी वेगळी आणि नारळाची कैरीची कढी वेगळी. याची एक गंमत तुम्हाला नंतर सांगतो, कारण त्याविषयी हे बनवलं होतं, खूप रुचकर झालं होतं. हे मगाशी आपण जसं नारळाचं दूध वस्त्रगाळ केलं त्याच पद्धतीने थोडंसं अधिक पाणी घालून हे सुद्धा घट्ट त्याच सुती कपड्यामधून पिळून घ्यायचं. अगदी सोलकढी जशी बनवतो तीच पद्धत आहे, फक्त सोलकढीमध्ये नारळाच्या दुधामध्ये कोकमाचं आगळ असतं. बाकी मेनू क्या आहे, बाकी ज्या घटक वस्तू आहेत त्या त्याच आहेत. म्हणजे सोलकढीमध्ये सुद्धा आलं, लसूण, साखर असतेच, याच्यामध्ये सुद्धा तेच आहे, फक्त नारळाचं दुधामध्ये कैरी असा बदल आहे. हे नारळाचा जो चोथा आहे किंवा आपण नारळाची जी पेस्ट आहे ही जशी वस्त्रगाळ केली ती करायलाच पाहिजे असं काही नाही, डायरेक्ट टाकली तरी चालेल, पण ती दातामध्ये येते म्हणून वस्त्रगाळ करून घ्यायचं. यामध्ये एक सर्वसाधारण एक तांब्या पाणी घेतलं असेल ना, एक सर्वसाधारण मगाशी जे मी प्रमाण सांगितलं त्यातमध्ये 1.5 तांब्या, म्हणजे एक सर्वसाधारण पाऊण लिटर आहे, तर 1 ते 1.25 लिटर पाणी गेलेलं आहे. चवीप्रमाणे आपलं मीठ आणि ही मस्तपैकी छान अशी कोथिंबीर, आमच्या पुण्याला सुगरण म्हणतात, कोथिंबीर सर्वजणच म्हणतात, पण पुण्याचा एक विशेष सुगरण म्हणजे प्रत्येक पदार्थाला चव आणणारी सुगरण. चांगलं छानपैकी मिक्स करायचं. मी तुम्हाला म्हणालो होतो हे जवळजवळ आपलं झालेलं आहे ना, झालं आहे. हे आपलं कैरीचं कैरीची कढी म्हटली तरी सुद्धा त्याला गॅस बीसवरती काही ठेवायचं नाही, फोडणी काही द्यायची नाही. त्यामुळे कैरीचं कढी किंवा कैरीचं सरबत असं आपण म्हणू. ते सर्व करताना जेवण झाल्यानंतर एक सर्वसाधारण अर्धा पेला, आता यांनी पूर्ण पेला भरला आहे, पण अर्धा पेला प्रत्येकाने पिला पाहिजे. त्यापेक्षा अधिक घेतलास, मी तुम्हाला मगाशी म्हणालो की याची गंमत आहे. ती गंमत अशी की हे पिल्यानंतर प्रचंड झोप येते. म्हणजे परवा मी अगदी मला खूप आवडलं म्हणून मी 2 पेले प्यालो, पण जवळजवळ 2:30 वाजता झोपलो ते संध्याकाळी 6-6:30ला उठलो. त्यामुळे मी आज पुन्हा एकदा प्रयोग करतोय की खरोखर याच्यामुळे झोप आली होती का,
पण सगळेजण म्हणतात की याच्यामुळेच झोप येते. ते आपण आत्ता बनवलेलं आहे कैरीचं सरबत किंवा कैरी कढी, टिपिकल मालवणी पद्धतीची. तुम्हीसुद्धा करा. मालवणी किंवा रत्नागिरीकडे सगळीकडे कोकणामध्ये या सीझनमध्ये बनवतात, पण जे कोकणातले नाहीत त्यांनी हा प्रयोग करायला हरकत नाही. नमस्कार. थोडंसं मीठ कमी होतं, आता मीठ टाकलं आहे. हे उन्हाळ्यामध्ये उसाचा रस किंवा कैरीचं पन्ह, सोलकढी हे बाजारामध्ये. सोलकढी यांची खूप प्रसिद्ध आहे काय, अन्नपूर्णा सोलकढी. वरळी किंवा वरळीच्या आसपास बहुतेक हॉटेलमध्ये सोलकढी आहे, अन्नपूर्णा सोलकढी म्हणून. आणि हे पहिल्यांदाच आहे. हे व्यवसाय म्हणून जर कोणी करणार असेल प्रिझर्व करून, कारण की कैरी फक्त सीझनमध्येच मिळते, पण हे जर टिकवण्याची आयडिया कोणाला मिळाली तर हा व्यवसाय म्हणून करायला सुद्धा काही हरकत नाही. असो, घरी करून बघा आणि खाली कमेंटमध्ये आपला कमेंट्स कळवा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा. जय श्रीराम.